आम्ही मेमोरंडम घेऊन सिंपल आम्ही साहेब दिस इज अ पब्लिक you cannot support साहेब आपने सोड उतर फुटबॉल सोड बरे साहेब वयर तरी वयता साहेब खेळपा गेला बोल गेला मी वयर तरी वयता मरे आम्ही आमचं ग्राउंड सोड बरे गुडघ्या ग्राउंड इकडून थोडे तसे होतं वर पाटल्यान वाटा आणि चोर सरकार चोरून खाल्ले डोंगर खाल्ले आमचे ग्राउंड खाल्ले चोरांनी राहिल्या
तुम्ही आलेला आमच्या किती रे लॉ अँड ऑर्डर तुम्ही क्रिएट करता आज गप्पा हांगा राय तुका आधी एक चोर न्हू हांगा चोरांक बरो दिता ट्रीटमेंट किती हांगा करू नका युनिफॉर्माची हात क्या करतो रे हात कित्याक घातलो रे हात कित्याक घातलो हात कित्याक घातलो हात कित्याक घातलो माझी गरमी करतात तुमचे अरे साहेब त्या का तर भय दिसता आणि त्या पुलिस आगे करता है पुलिस आगे करता है बीजेपी डरती है पुलिस आगे करती है जब बीजेपी फर्स्ट फ्लोर अरे चीट लाइव आ रहा है चल छोटे तू चल मीटिंग ओवर काढत इश्यू नो टॉपिक रिप्रेझेंटेटिव्ह ना निफ्टी सोडून बोलला पॉज करून घ्या ना ते पाहू ना मला दत्ता फाड़ी रहा है बहुत सही अरे हमें
भाई भीतर भितर लोड नहीं कर पाते गैस का